भजी मत्तेस पाणी घालून त्यास थापटून हद करून त्यास एक रूप रेष देऊन एक मूर्तीचे रूप देऊन जे कुंभाराच्या वरी शिक्षण मनुष्यच करता. नमस्कार, मी पुष्पा प्रभू विश्व कोंकणी केंद्राच्या लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओत तुमचं पूर्ण स्वागत करता. आज आमचे वट्ट मंगळूरू युनिव्हर्सिटीचे B.SC 4ने रँक आयिल्ले बंटवाळ मंचीचे दीपिका वट्ट आसा. तेले स्वागत करूया. स्वागत दीपिका तुले. आमच्या वीक्षकांचं एक तुझे किरु परिचय करून दे. माझं नाव दीपिका. माझं घर मंचिंचे कुंटूರಂತ मोंतीमರ देवळाचे गोटे होता. माझ्या बाबाचं नाव मुरलीधर, ते एक कृषिक. अम्माचं नाव विजया, ते गृहिणी. मला अक्का असा, तिने CS ಅಂತ इंजिनिअरिंग करून आता ॲक्सेंचर कंपनीत जॉबर असता. ओके ओके. तुले सायन्स किती इष्ट झालं? मला सांगितले मी हायस्कूल असतानाच मला डायग्राम्स करूनच मग त्यांत आम्हाला हायस्कूल असतानाच सुमार एक्सपेरिमेंट करीत होते. तसे तद्दच मला ते इंटरेस्ट आयला. मग मी हायस्कूल असताना अक्का PUCत होते. त्याचे रेकॉर्ड्स पुरा बघताना त्यांचे इंटरेस्ट आयला. सायन्स. ओके ओके. रँक आयला म्हणून कळलेलं घडी कशी होती? ॲक्च्युली मला स्टार्टन्सच रँक गावदन एक होप्स होते. मग त्या दिवस ಏದಿನ ಆಮೇಲೆ ಗೊತ್ತಾಯ್ತೆ ವಾಟ್ಸಪ್ ಓಪನ್ करता अगेनचं कंग्रॅट्स येत होते. मग काय त्याने क्लिप विचारताना कळले त्या दिवस रँक आयला 4th रँक आयला. मस्त खुशी झालं. घरा अम्मा बाबा अक्का पुरांच खुशी झालं. तुझे एज्युकेशन खाई तू म्हटलं ते प्राथमिक शिक्षण होते, हायस्कूल त्यांनी खाई केलं? ಅಂಗನವಾಡಿ आमच्या घरचे गोटेच पुद्दोटन होते थंय गेल्लाले. त्यापर्यंत 1-2 मी कन्नड मीडियम गेल्लाले. थंयच मंची शाले होते, ಹಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆ. त्यापर्यंत 3rd असो 10th असो SLMP पाणेमंगळूर इंग्लिश मीडियम असं गेल्लाले. थंयच PUC डिग्री फुल SVS गेल्लाले मी. SVS होय. ओके. तुझे स्टडी पॅटर्न कसं आहे? स्टडी पॅटर्न म्हटलं मी रात्री वाचनचे उडणे आधी उदयनसी बग्गेन बग्गेन म्हटले 4-5 ते उठत होते. मागे त्या दिवसाचे पाठ त्या दिवस म्हटले जस्ट ओर तरी बघित होते. तर त्या कॉन्सेप्ट आम्हाला एक्झाम टाइम क्लिअर होणं मातेंत असत होते. मग मेन होणं क्लास मिस करीत नाही. त्या क्लासन तसं त्यांनी शिकवण्याच आम्हाला एक्झाम टाइम मस्त हेल्प होतं. खंडित होय. एक्झाम टाइम जस्ट आम्ही बघताना त्यांनी शिकेला आणि आम्हाला एक फिलिंग होत वाचित असताना तसं क्लास मिस करीत नाही. तर क्लास अटेंटिव्ह होणं ऐकत होतं. मग काय ते डाऊट असलेली जाऊन विचारित होते. तसे पुरा हेल्प झाला. तुझ्या आता पुढेचे प्लॅन कसं करतोस तू? पुढे आता मी MSc मॅथ्स ಅಂತ करीत असा. आता पुढे MSc सराने कुठले नेट एक्झाम बरेन त्यांचं चೊಕ್ಕೊಡ್ रँक आयलेर रिसर्चर्स जावळ्यान असं चೊಕ್ಕೊಡ್ कॉलेज NIT कनेक्ट IIT त्या रीती जावळ्यान असं जाऊन मग माझे ಏನ್ म्हटले टीचिंग प्रोफेशनच. तसं मॅथ्सच मी मेन होऊन घेत टीचिंग इष्ट. कॉलेजांत कसे तुले हे रँक येवले कसाला हेल्प गावले? कसे लेक्चरर्स कसे होते? लेक्चर्स त्याच्या आम्हाला मस्त सपोर्टिव्ह होऊन होते पूर्यांत. आम्ही खयल्या टायमस काय ते जाऊन विचारलेली हेल्प करीत होते. मेन सांगोळे म्हटल्यार ಕೊರೋನಾ टाइम ಅಂತ ಆನ್ಲೈನ್ ಕ್ಲಾಸಸ್ ಅಲ್ಲ ಅದಿ ಕಾಲೇಜ್ ಅಂತ पाठ होऊन नाही त्यात प्रॉब्लेम होतो. आम्हाला तसं नाही, प्रति एक क्लिअर होऊन करीत होते. आम्ही आता नाईट ऑनलाईन क्लास होऊन नाईट काय ते डाऊट असले ते क्लिअर करीत होते. तसेच खाली ಹೆಂತನೇ ಟೀಚಿಂಗ್ ಅಂತಾನೆ ಆಮೇಲೆ ಊರಲ್ಲೇ गोटे ಸೆಮಿನಾರ್ಸ್ ಧಾಡಿತ್ होते. इंगड कॉलेज ಅಂತ तसेच मँगळूर ಅಂತ राष्ट्रीय लेवल ಅಂತ ಸೆಮಿನಾರ್ होते त्याच धाडित होते. तसे त्यांच्यागे आम्हाला मस्त हेल्प झाला. तुला हे सोडून स्टडी सोडून बदल कसा तरी हव्यास असा? मी सिंगिंग करता, तसंच टाइम असताना पेंटिंग करता. मग इंग्लिश नॉवेल्स वाचित असतं. मेन होऊन सेल्फ हेल्प बुक्स त्या तर वाचून. संगीत शिकतसा तू? मी सांगले ज्युनियर झाला समाज आहे. मग आता निजन ब्रेक झाला आता कंटिन्यू करला खंडित करलाय. आमस मस्त स्ट्रेस असताना आम्ही ते बाहेर काढला जाता आमस एक हव्यास म्हणून खंडित हव्यास तर संगीत शिकल्यास या आमच्या वीक्षकासाठी एक पद्य सांग्या.
सध्याच मी सांगून नाही तरी एकदा एक चोर सांगलायत एकदा वर्ण सांगू इष्टपडतं. ओके ओके. स रे ग प दा सा सा धा प ग रे सा स रे ग प दा सा सा धा प ग रे सा ನಿನ್ನು ಕೋವೋ ರೇ ಯೋ ವೋ ನಾಯ ನೋ ವೋ ರಾಯ ನೇ ಖೇ ಲಾಯ ಲೋ ವೋ ಕಾಯ ನಾಯ ಕಾಯ ನನ್ನೋ ಪಾ Nemo bom pa ya sa ya ma ya me ye ra ya na ya me ye ta ya kra ya pa ya ju da ya ra ya da ya ga re sa re sa ga re sa धा स रे गा pa da pa da sa re ga sa re da sa pa da sa re ga sa ga pa ga re sa re ninno kovo re. सोडलं ऐकली पुष्कळ. आता ते पुढे तुला संगीत शिकायला म्हणून म्हणणं असं नाही खंडित. त्याच टाइम ऍडजस्ट करून खंडित शिकायला काही लो अर्ध्यात सोडले ना. मग तुझे कॉलेजचे प्रोफेसर्स होते ಹೇಗೆ ಹೆಲ್ಪ್ केले त्यांचं काल तरी सांगायला सांगूस म्हणजे माले अजून सर पुरा गोटे तसंच प्रायमरीन सुधारले. आता माझं डिग्री कंप्लीट झालं ते सर प्रति एक लेवलर पुरा लेक्चर्स ನೀವು मला हेल्प केला आणि त्यांनी हँडलर आम्हाला प्रति एकांत तेच पुढे जावले सांगत होते. तर मेन होण हेंत आता डिग्रीन मी सांगून तर आमचं सायन्सचं मेन होण फिजिक्स ಅಂತ शशिकला मॅम तसेच केमिस्ट्री झीना मॅम प्रति एक स्टेज अंतो ते तिने रँक गावले तर सराग सांगत होते तेच एक आम्हाला मोटिवेशन. तसेच मी फर्स्ट इयर ಅಂತ असताना आमचे प्रिन्सिपल आमचे पांडुरंग नाईक सर होणंतो तो तसेच सुमार स्कॉलरशिप तसेच प्रति एक हेल्प केला आम्हाला. तुला काहीतरी स्कॉलरशिप बी घेतलं तू गावता. तेच आम्हाला सांगले PUC असतानाच मला NSP स्कॉलरशिप पण गावत होते. त्या डिग्रीसवर आम्हाला कंटिन्यू होत आले. तसेच PUC सरांना कुठले इन्स्पायर स्कॉलरशिप पण गावले. त्या वर्कास आम्हाला 80,000 गावत होते. ते प्रति वर्क आमचे मार्कच वर गावत जानता ते मस्त हेल्प झाले. ते आम्हाला मेन कॉलेज आणि त्याचं सायन्स आले त्यांनी ते नॅशनल लेवलचे स्कॉलरशिप इन्स्पायर नॅशनल लेवलचं स्कॉलरशिप मस्त हेल्प होईल. तुझ्यासारखे असेल बदल स्टुडंट्स काल तरी सांगायला इष्टपडतात. विद्यार्थी लाईफ ಅಂತ आम्हाला एक गोल म्हणताला हवे. ते गोल गावून सर आम्ही ट्राय करीत हवे. तसेच आमचे पुरा सांगतात त्या करा ह्या करा आम्ही त्यांनी सांगून सर आम्हाला काय ते गोल असा त्याचं आम्ही फुलफिल करले ट्राय करले. मेन होण आम्ही PUC सायन्स गिटारले PUC सराला कुठले पुरा सांगतात इथे छोकड मार्क असं तुम्हाला इंजिनिअरिंगच जावं ती मेडिकल फील्डच जावं ती तसे मात्र आम्हाला आता BSCच करल्यान आम्हाला असले आम्ही त्याच फील्डच जावलं की तस मला आता PUC ತಂದಾರ नाही तर ಮಾರ್ಕ್ ಹೊಂತೆ ಮಾಲೆ ಮತ್ತೆ ಟೀಚಿಂಗ್ ಫೀಲ್ಡ್ ಇಷ್ಟ ಅಂತೆ ಡಿಗ್ರೀಸ್ ಜಾಯಿನ್ ಅಂತ ಸುಮಾರು ಜನನೇ ಸಾಯಂಟ್ಲೇನೆ ಕಿತ ಡಿಗ್ರೀಸ್ ಜಾಯಿನ್ ಹೊಂತ इंजिनिअरिंग करवतीने मात्र मला दखल्यासतानाच्या आश असताना टीचिंग प्रोफेशनच तसं मी डिग्रीच जॉईन झालं. मग मी आता डिग्री करताना एक सांगू इष्टपडता काय ते म्हटले आम्हाला मेन होणं सायन्स घेऊन डिग्रीच करताना मला आता गावाला इन्स्पायर स्कॉलरशिप पण गावता त्यांनी मेन होण बघून आमचे PUCचे मार्क
ते नॅशनल लेवलला कारण प्रत्येक स्टेट असतं त्यांचे कट ऑफ घालतात. मी आता PUC असता 94 कट ऑफ होते कर्नाटकाचं. तसे त्या कट ऑफ लेवलर आम्हाला ते स्कॉलरशिप गावांचे ते गावले कसे म्हटले 60,000 आम्हाला वर्क गावता, 20,000 आम्हाला काहीतरी प्रोजेक्ट करलेन गावांचे. इंगड कॉलेज लेक्चर्स आमचे कॉलेज त्यांचे हेल्प घेऊन आम्ही प्रोजेक्ट करून सबमिट केले, त्याचे 20,000 आम्हाला गावता. तसेच ते किती म्हटल्यार आम्हाला आता मी MSc करता MSc फर्स्ट इयर आणि मला आता त्या गावले 60,000. MSc करून मी PhD करूनचे तरी त्या स्कॉलरशिप आम्हाला कंटिन्यू होता. ते तसे डिग्री करताना ते एक मस्त हेल्प होऊन स्कॉलरशिप. तसे डिग्री करूनचे आम्ही फिक्स असले PUC ते चक्कोट मार्क काढले ट्राय केले रे ते एक स्कॉलरशिप गावात आणि सांगायला इष्ट पडतं. आणि आता डिग्री करून मस्त चॉईस असा होय होय आदिल्य न्ही आता मस्त चॉईस असा. आणि आमच्या अभिरुची कसं असा तसे चॉईस करून आम्ही पुढे गेलो तर आणि खैर जॉब एक हॅज इम्पॉर्टन्स हवे जीवनांत अगदी पुढले पावला यशस्वी होऊन थोलस. आता पुढेचे पावला दृढ होऊन थवले देव तुले बरे करून दे. आता MSc तू रँक घे सके देवाचे आशीर्वाद तुले असं द्या म्हणून सांगता दीपिका. हेचर येऊन आमच्या ಒಟ್ಟು संभाषण केल्याचं तुला धन्यवाद. धन्यवाद सांगा. तसेच ह्या विश्व कोंकणी केंद्र आम्हाला एक हित येऊन एक ऑपॉर्च्युनिटीज दिल्यास मी धन्यवाद सांगणं इष्टपडतं. हित पुरतनस तुझे परिचय करून देवले अवकाश दिले विश्व कोंकणी केंद्राचं धन्यवाद सांगता. आणि हे वीक्षक आमचे प्रेरणे त्यांचं हृदयपूर्वक धन्यवाद. नमस्कार.